नमस्कार, मी रेखा वैती, वैती किचन मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत कोथिंबीर वडी। त्यासाठी लागणारं साहित्य: हळद, मीठ, तीळ, खायचा सोडा, उडदाची डाळ, मुगाची डाळ, कोथिंबीर, आलं, मिरची आणि बेसन। आता आपण आलं, मिरची, मुगाची डाळ, आणि उडदाची डाळ याचं वाटण करून घेऊया। आता हे आपलं वाटण तयार झालेलं आहे। आता आपण गॅस चालू करूया आणि त्याच्यावर पातेलं ठेवलेलं आहे, पाणी ठेवलेलं आहे। आता ही चिरलेली कोथिंबीर आहे, त्याच्यात आपण हे वाटण घालूया। बेसन, चवीपुरतं मीठ, थोडी हळद, थोडे तीळ आणि थोडासा खायचा सोडा। आता हे सर्व मिक्स करून घेऊया। थोडं आपण याच्यात पाणी टाकूया। आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे। आता ताटाला तेल लावून घेतलेलं आहे। आता याच्यात आपण तीळ टाकूया। आता हे आपण 10 मिनिटं वाफवत ठेवूया। आता 10 मिनिटं झालेले आहे, आपण हे उघडून पाहूया। वडी शिजलेली आहे। आपण गॅस बंद करूया आणि आता हे थोडं थंड होऊ द्या। आता हे थंड झालेलं आहे। आता आपण ह्याच्या वड्या काढूया। प्रथम गॅस चालू करूया।
आता आपण याच्या वड्या पाडूया. आता हे आपल्या वड्या कापून झालेल्या आहेत. आपण आता तेल तापले का बघूया. आपलं तेल तापलेलं आहे. आता याच्यात वड्या घालूया. आता आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत. आपण तेलातून काढून घेऊया. आता या वड्या तयार झालेल्या आहेत. आपण तेलातून काढून घेऊया. आता गॅस बंद करूया. आता ही आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. आता ही रेसिपी तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.